ओझरडे येथे श्रीकृष्णामाई सहकारी दूध उत्पादक संस्था मर्यादित ओझरडे तालुका वाई या संस्थेच्या माध्यमातून वॉटर एटीएमआरओ सदरचा व्यवसाय हा वॉटर एटीएमआरओ म्हणून सुरू करण्यात आला असून याचा शुभारंभ महात्मा गांधी विकास सोसायटी, श्री पद्मावती नागरी सहकारी पतसंस्था, श्री कृष्णामाई सहकारी दूध उत्पादक संस्था, श्री पद्मावती सहकारी पाणी पुरवठा संस्था या विविध संस्थांचे मार्गदर्शक व चेअरमन आणि शेतकरी सभासद यांचे हस्ते श्रीफळ वाढवून औपचारिक उद्घाटन करण्यात आले। यावेळी सर्व संस्थांचे सभासद उपस्थित होते। सदर वॉटर एटीएमआरओ शुद्ध थंड स्वच्छ पाणी घरगुती वापरासाठी व आरोग्यासाठी वापर करून घेण्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे। श्री कृष्णामाई एक्वा वॉटर एटीएमआरओ संस्थेच्या वतीने नागरिकांना विनंती। न्यूज मराठी लाईव्ह साठी प्रतिनिधी चेतन भोसले, ओझरडे तालुका वाई।